नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण फ्रिक्शन या चॅप्टरवर आधारित काही एक्झाम्पल्स बघणार आहोत। ठीक आहे, तर पहिलं एक्झाम्पल बघूया। जमिनीशी 20 डिग्रीचा कोन करून ठेवलेल्या उतरणीवर एक पदार्थ ठेवल्यास तो आपोआप खाली सरकतो, तर उतरणीचा आपल्याला घर्षण गुणक काढायचा आहे। बघा काय म्हणते प्रॉब्लेम। एक जमीन आहे आणि एक उतरण आहे। जमिनीशी 20 डिग्रीवर काय आहे, एक उतरण आहे आणि या उतरणावर काय ठेवलं आहे आपण, एक पदार्थ ठेवला आहे। ठीक आहे, या प्रकारे पदार्थ ठेवला आहे आणि तो काय करतो, आपोआप खाली घसरतोय। तर या उतरणीचा घर्षण गुणक काढायचा आपल्याला। घर्षण गुणक आपण म्यू याने डिनोट करतो, यालाच कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन सुद्धा म्हणतात, बरोबर आहे। तर कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन किंवा घर्षण गुणकाचे आपल्याकडे बघा फॉर्म्युला येतात। म्यू इज इक्वल टू P/W, प्रेरणा आणि पदार्थाचं वजन। परंतु इथे कुठल्याच या व्हॅल्यू आपल्याला दिलेल्या नाही आहेत, म्हणून आपल्याला दुसरा फॉर्म्युला येतो एक म्यूचा, तो म्हणजे म्यू इज इक्वल टू टॅन अल्फा किंवा टॅन थीटा। तर इथे या प्रॉब्लेममध्ये हा फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे। तर बघा म्यू इज इक्वल टू टॅन अल्फा, तर टॅन अल्फा किती आहे, 20 डिग्री। ठीक आहे, 20 डिग्री, तर टॅन 20ची व्हॅल्यू असते जवळपास 0.364 याप्रमाणे। तर म्यूची व्हॅल्यू आली आपल्याकडे 0.364। याला कुठलंही एकक असणार नाही कारण तो रेशो आहे। ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहे तुमच्यासमोर सेकंड प्रॉब्लेम। काय म्हणताय, 0.4 घर्षण गुणक असलेल्या एका पृष्ठभागावरून 80 किलो वजनाचा एक भार 15 मीटर अंतरापर्यंत ओढत नेला, तर झालेले कार्य काढा। काय म्हणते बघा, एका पृष्ठभागावरून 80 किलो वजनाचा एक भार आहे। ठीक आहे, 80 किलो वजनाचा एक पदार्थ आहे, त्याला काय केला, ओढत नेला। ठीक आहे, किती, 15 मीटर अंतरापर्यंत। 15 मीटर अंतरापर्यंत काय नेला, त्याला ओढत नेला, तर झालेले कार्य काढा। आपल्याला कार्य काढायचे आहे, वेगळ्या प्रकारचं विचारलं जरा, तर आपल्याला झालेले कार्य काढायचे आहे। तर बघूया, कार्य म्हणजे वर्क। ठीक आहे, आपल्याला काय काढायचं आहे, वर्क किंवा कार्य काढायचं आहे। दिलेलं काय आहे, म्यू, घर्षण गुणक दिलं आहे आपल्याला 0.4 म्हणजे घर्षण गुणक। ठीक आहे, वजन, आता वजन किती दिलं आपल्याला, वजन म्हणजे आपण इथे W घेणार, बरोबर आहे। हे वर्क लिहिलं इथे मी, तर हे वजन म्हणजे W, त्याचं वजन किंवा भार ज्याला म्हणतो आपण, ते दिलं आपल्याला 80 किलो। तर किती अंतरापर्यंत ओढत नेला, तर 15 अंतरापर्यंत। ठीक आहे, 15 मीटर पर्यंत। तर S इज इक्वल टू 15 मीटर, एवढ्या अंतरावर त्यांनी ओढत नेला। तर आपल्याला वर्क काढायचा आहे। तर बघा मित्र हो, ऍक्च्युली वर्कचा फॉर्म्युला आहे तो वर्क बरोबर किंवा कार्य इज इक्वल टू बल गुणेला विस्थापन, बरोबर आहे। बल गुणेला विस्थापन असते, परंतु आपल्या इथे बल दिलेलं नाही आहे, इथे वजन दिलेलं आहे, बरोबर आहे। वजन दिलेलं आहे आपल्याला, बल किंवा इथे लावलेली प्रेरणा पाहिजे आपल्याला। ठीक आहे, इथे लावलेली प्रेरणा पाहिजे। तर आता आपल्याला काय करावं लागेल, म्यू याचा फॉर्म्युला आपल्याकडे एक येतो। तर बघा आपल्याकडे एक फॉर्म्युला येतो, म्यू इज इक्वल टू P/W। ठीक आहे, प्रेरणा अपॉन त्याचं वजन। तर या फॉर्म्युलाने आपण P ची व्हॅल्यू काढू शकतो। बघा, तर P इज इक्वल टू काय होईल, म्यू इंटू W। ठीक आहे, म्यूची व्हॅल्यू किती आहे, म्यूची व्हॅल्यू 0.4 इंटू P किती आहे आपल्याकडे, सॉरी W आहे 80। याप्रमाणे आपल्याला काय भेटली, P ची व्हॅल्यू भेटली। ठीक आहे, याप्रमाणे आपल्याला P ची व्हॅल्यू भेटली। म्हणजे मी इथे असे म्हणेल, हे बल म्हणजे P आणि झालेलं विस्थापन असं म्हटलं तर चालेल। तर वर्कचा तो फॉर्म्युला आहे। तर आपल्याला काय करावं लागेल, या सर्वच्या सर्व व्हॅल्यू तिथे पुट करावे लागेल। ठीक आहे, तर बल बघा किती आहे आपलं, 0.4 इंटू 80, 0.4 इंटू 80 इंटू विस्थापन किती झालंय, विस्थापन आहे 15 मीटरचं। तर 15 मीटर आपण विस्थापन घेणार या प्रकारे। तर बघा 15 × 120, 15 × 120, 0.4। ठीक आहे, तर आपण त्यातून 0 कमी करून टाकू, 120 आणि 12 चौक 48। ठीक आहे, 480, वर्क किती होईल, 480। आणि वर्कचं तुम्हाला एकक माहित आहे, 480 काय असणार आहे, हे जूल। ठीक आहे, 480 जूल असणार आहे वर्कचं ते युनिट आहे। ठीक आहे, तर या प्रकारे आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करता येईल। विद्यार्थी मित्रांनो, हे आहे तुमच्यासाठी थर्ड एक्झाम्पल। बघा, 3 मेट्रिक टन वस्तुमानाचा एक ट्रक 0.25 घर्षण गुणक असलेल्या सडकेवरून गतिमान आहे,
त्याच्या गतीला विरोध करणारा घर्षण बल काढा. तर आपल्याला फ्रिक्शनल फोर्स म्हणजे घर्षण बल काढायचं आहे. तर बघा इथे काय दिलं आहे, वस्तुमान म्हणजे वजन दिलं आहे W, वजन बरोबर आहे. वजन किती दिलं आहे आपल्याला, 3 मेट्रिक टन. परंतु आपण मेट्रिक टन इथे वापरत नाही, आपण त्याला कन्वर्ट किलोग्राममध्ये करून घेऊ. ठीक आहे, वजनाला त्याला किलोग्राममध्ये करताना 1000ने गुणा लागेल, तेव्हा कुठे हे किलोमध्ये रूपांतरित होऊन जाईल. आणि मेट्रिक टन दिल्यामुळे आपण 1000 घेतोय. त्याच्यानंतर टन बघा, मेट्रिक टन असतो आणि एक ब्रिटिश टन असतं, परंतु आपल्याला इथं शुद्ध सांगितलं आहे मेट्रिक टन घ्यायला. त्याच्यानंतर घर्षण गुणक दिलं आहे आपल्याला, त्याचा घर्षण गुणक बघा 0.25 आहे. तर आपल्याला त्याचा विरोध करणारा घर्षण बल काढायचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे फॉर्म्युला, घर्षण गुणक म्यू इज इक्वल टू प्रेरणा अपॉन त्याचं वजन. ठीक आहे, तर आपल्याला हा घर्षण फोर्स काढायचा आहे. बघा आपण काय करणार, म्यू इंटू डब्ल्यूला इकडे ट्रान्सफर करा, वजन दिलं आहे आपल्याला, प्रेरणा काढायची आहे. तर म्यूची व्हॅल्यू आपल्याकडे आहे 0.25 इंटू वजन आहे 3000, वजन आहे 3000 किलोग्रॅम. तर हे येईल प्रेरणा. तर 25 त्रिक होतात 75, 2 घरांतर शून्य आहेत, 2 शून्य कटले आणि राहिलेला 1 शून्य जसाच्या तसा. तर हे झालं प्रेरणा. ठीक आहे, तर म्यूला कुठलंही एकक नसतं, एकक राहणार आहे या 3000चं जे काही असेल ते म्हणजे केजी. तर लागलेली प्रेरणा किती असणार आहे, 750 किलोग्रॅम. तर या प्रकारे आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो हे नेक्स्ट एक्झाम्पल तुमच्यासाठी. बघा दिसायला जरी खूप मोठं असेल परंतु सॉल्व्ह करायला खूप इझी आहे. बघा 100 किलोग्रॅम वजनाचा एक पदार्थ एका पृष्ठभागावर विराम अवस्थेत आहे. तर या त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण डायग्राम काढून घेऊया. एक पदार्थ आहे, त्याचं वजन 100 किलोग्रॅम आहे. ठीक आहे, 100 किलोग्रॅम वजनाचा पदार्थ आहे, विराम अवस्थेत आहे. पदार्थाचा पृष्ठभाग व सपाट पृष्ठभाग म्हणजे या पदार्थाचा पृष्ठभाग आणि या सपाट पृष्ठभाग यातील घर्षण गुणक दिला आहे आपल्याला 0.025. म्हणजे घर्षण गुणक आपल्याला दिला आहे 0.025. ठीक आहे, या पदार्थाला काय करायचं आहे, 16 मीटर अंतरावर ओढत नेले. ठीक आहे, या पदार्थाला काय केलं आपण, 16 मीटर अंतरापर्यंत ओढत नेले या प्रकारे. तर हे अंतर झालं 16 मीटर. तर झालेले कार्य काढा. अतिशय सोपा प्रश्न आहे, आपल्याला फक्त कार्य काढायचं आहे. ठीक आहे, कार्य किंवा वर्क म्हणजे किती ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा वजन किती दिलं आपल्याला, वजन म्हणजे W किती दिलं आहे 100 kg आणि अंतर दिलं आहे 16 मीटर. तर मित्र हो बघा आपल्याला कार्य काढायचं आहे. कार्याचा फॉर्म्युला येतो बघा, कार्य बरोबर बल किंवा त्याचं वजन, बल येईल इथे, बल गुणिले झालेले विस्थापन. ठीक आहे, विस्थापन याप्रमाणे. परंतु तुमच्या इथं लक्षात येईल की आपल्याला जे वजन दिलं आहे त्याचं कन्वर्ट कशात करावं लागणार आहे, या बलामध्ये करणार आहे. ठीक आहे, कसं करायचं, तर आपल्याकडे फॉर्म्युला आहे म्यूचा किंवा घर्षण गुणकाचा. बघा घर्षण गुणक इज इक्वल टू P अपॉन W. ठीक आहे, आपल्याला P पाहिजे आहे तर आपण Pच्या फॉर्मॅटमध्ये याला कन्वर्ट करून घेऊ. म्हणजे P इज इक्वल टू म्यू इंटू W. या प्रकारे काय केलं आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन केली आहे फक्त. आता पुट करा त्यांच्या व्हॅल्यू. म्यू किती आहे 0.025 इंटू W किती आहे, W आहे 100. ठीक आहे, याप्रमाणे आपल्याला P ची व्हॅल्यू भेटली. आता ती काय करायची, या बल इंटू विस्थापनमध्ये पुट करायची. P ची व्हॅल्यू बघा 0.025 इंटू 100, 0.025 इंटू 100 इंटू यस. विस्थापन किती झालं आहे 16 मीटर. विस्थापन किती झालं आहे 16 मीटर. तर सरळ सरळ आता बघा 100 आहेत, इथून काय होणार, 100 असल्या कारणाने पॉईंट मागे सरकणार. ठीक आहे, पॉईंट काय करायचा, 2 घर मागे सरकून घ्यायचा. 2.5 इंटू 16 सोपी करून घ्यायला. आता हे करायचं सॉल्व. 16.85 होतात. ठीक आहे, 8 16 2 32, 32 आणि 8 40 होतात. ठीक आहे, तर या प्रकारे 40 आपलं उत्तर येईल 40. आता एकक काय द्यायचं याचं बघा, बलाचं एकक आपल्याला इथे किलोग्रॅम भेटलं आणि विस्थापनाचं मीटर, केजी मीटर.
कार्य किती झालं 40 kg मीटर. तर या प्रकारे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करता येईल.